एल निनोच्या सावटामुळे यंदाच्या मान्सून पावसाविषयी थोडी चर्चा सुरू असतानाच नैऋत्य मोसमी वारं यंदा 3 दिवस उशिरानं दाखल होण्याची शक्यता आहे. देशाचं प्रवेशद्वार असणाऱ्या केरळमध्ये 4 जून रोजी मान्सून पोहोचण्याची शक्यता आहे, असं भारतीय हवामान विभागानं म्हटलंय. त्यानंतर 4 दिवसांनी म्हणजेच 8 जूनला गोव्यात पाऊस धडकणार असल्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. दीर्घकालीन आगमनाच्या वेळा लक्षात घेता साधारणतः मान्सून हा 1 जूनपर्यंत केरळमध्ये पोहोचतो. यात मान्सूनचं आगमन हे 7 दिवस आधी किंवा उशिरानं होऊ शकतं. मागच्या वर्षी मान्सूनचं आगमन हे 3 दिवस आधी म्हणजेच 29 मे रोजी झालं होतं. यंदा तो 3 दिवस उशिरानं केरळमध्ये धडकण्याची शक्यता वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या हंगामातून जून ते सप्टेंबर या कालावधीत यंदा 96% पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं 11 एप्रिल रोजीच व्यक्त केलाय. या अंदाजात 5% कमी किंवा अधिक पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली आहे. मे महिन्याच्या अखेरीस मान्सून हंगामात पावसाचा सुधारित दीर्घकालीन अंदाज आणि विभागनीय पावसाचं वितरण स्पष्ट होणार आहे. भारतात आतापर्यंत मान्सूनपूर्व हंगामात 28% जास्त पाऊस झालाय, तर मध्य प्रदेशात सरासरीपेक्षा 268% जास्त पाऊस झालाय. भारतीय हवामानशास्त्र विभागानं ही आकडेवारी जाहीर केली आहे. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सून 4 दिवसात गोव्यात पोहोचतो असा अनुभव आहे. त्यानुसार 8 जूननंतर तो राज्यात बरसणार आहे. गोवा वेधशाळेनं याबाबत अद्याप ठोस अंदाज वर्तवलेला नसला तरी पुढच्या 2-3 दिवसात म्हणजेच राज्यातल्या कमाल तापमानामध्ये 35 ते 37 अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता असून वातावरणातील आर्द्रता वाढणार असल्याची शक्यता गोवा वेधशाळेनं वर्तवली आहे. मान्सून हा अंदमानमध्ये साधारणतः 22 मे रोजी दाखल होतो. मात्र यंदा त्याची सुरुवात कमकुवत दिसतीये. त्यामुळे यंदा मान्सून हा अंदमानमध्ये विलंबानं दाखल होण्याचा अंदाज स्कायमेटच्या शास्त्रज्ञांनी वर्तवलाय. हवामानाची माहिती देणारी खासगी संस्था कायमेट वेदर या संस्थेनं तळ कोकण आणि गोवा भागात 8 ते 9 जून दरम्यान मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता वर्तवली आहे.